नमस्कार, बिया मराठीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण व्हिडिओ दिसत असलेली एक वनस्पती आहे, आयुर्वेदिक वनस्पती, जिला वेखंड असं म्हणतो किंवा हिंदीमध्ये वज असं म्हटलं जातं. तर या वनस्पतीचा लहान मुलांसाठी अत्यंत असे महत्त्वाचे फायदे असतात, ते फायदे आपण आज माहिती करून घेणार आहोत. पहा, ही वेखंडी नावाची वनस्पती आयुर्वेदामध्ये अत्यंत गुणकारी आहे. तिचा योग्य रीतीने जर वापर केला तर बरेच लहान मुलांचे आजार, स्पेशली लहान मुलांच्या आजारामध्ये हिचा फार मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. तर ते आजार कोणते आणि त्यावर ही कशी प्रभावी आहे याविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात आधी बघा. सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग करूया व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, वेखंड ही लहान मुलांमधील सुखारोग म्हणजे यामध्ये आपल्याला मुलांची त्वचा ही सुकल्यासारखी वाटते आणि त्यावर पुरळ येतात, लालसर पुरळ येतात. ह्या वनस्पती म्हणजे या वनस्पतीचा म्हणजे पावडर केले आपण, जी की बाजारामध्येही मिळत असते, ती पावडर बाळाची आंघोळ केल्यानंतर संपूर्ण अंगाला जर लावली तर फक्त 2 दिवसांमध्ये ते पुरळ गायब होतात. म्हणजे आहे की नाही कमालीची वनस्पती. तर हा होता पहिला फायदा. दुसरा फायदा आहे सर्दी व खोकला. जर आपल्या लहान बाळांना सर्दी व खोकला झाला असेल तर आपण तिला थोडीशी चाटवून किंवा पाण्यात टाकून जर लहान बाळांना दिली, कारण ही वनस्पती उष्ण असते त्यामुळे मुलांच्या शरीरामध्ये गर्मी तयार होते आणि सर्दी व खोकला बरा होण्यास मदत होत असते. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे, जर या पावडरमध्ये जायफळ मिक्स केलं, या दोघांची पावडर उगाळून जर बाळाच्या कपाळावर लावली तर बाळाचा ताप देखील बरा होण्यास मदत होते. चौथा फायदा आहे तो म्हणजे बाळाच्या पोटात कृमी पडल्यास तर या झाडाची पावडर करून जर ती पाण्यातून बाळाला पाजल्यास तर बाळाच्या पोटात पडलेले कृमी संडासद्वारे बाहेर पडतात आणि मृत होतात. परिणामी बाळाच्या पोटातील कृमी बाहेर काढण्यास ही वनस्पती मदत करत असते. जखम झाली असता तर या विखंडाची पावडर लावल्यास जखम लवकरात लवकर भरून निघते. हा वापर आपण मोठ्यांसाठी सुद्धा करू शकतो. त्यानंतर पुढचा फायदा येतो, जेव्हा बाळांना घामोळ्या होतात, विशेषतः उन्हाळ्यामध्ये खूप घामोळ्या होतात, तर घामोळ्यांचा कर्दन काळ आहे ही वनस्पती. अत्यंत रामबाण असा उपाय हा घामोळ्यांवर आहे. जर तुम्ही याची पावडर घामोळ्या असलेल्या ठिकाणी लावली तर घामोळ्या 2 दिवसात गायब होतात. तर अशी होती ही विखंडाची वनस्पती. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी विया मराठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करणं फ्री असतं. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय.